पालिका आणि स्थानिक नगरसेविका निर्मला आनंदराव कचरे यांच्या माध्यमातून प्रथमच कोपरगेने प्रभाग क्रमांक 52 येथील निसर्ग उद्यान परिसरामध्ये जनसायकल सहभाग प्रणाली अंतर्गत 10 सायकल आणि महाराष्ट्रात प्रथमच इलेक्ट्रॉनिक बाईक सेवेचा शुभारंभ महापौर जयवंत सुतार, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त एन रामास्वामी, आमदार संदीप नाईक, उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे, स्थायी समिती सभापती नवीन गवते, सभागृह नेते रवींद्र इतापे आणि स्थानिक नगरसेविका निर्मला आनंदराव कचरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शिवसेना महिला जिल्हा संघटक रंजना शिंत्रे, शहर प्रमुख प्रवीण म्हात्रे, कराड कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष आनंदराव कचरे, शाखा प्रमुख सूर्यकांत कचरे, कोपरगेने परिसरातील नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निसर्ग उद्यानामध्ये दररोज सकाळी शेकडो नागरिक जॉगिंग करण्यासाठी येत असतात. त्यांच्या आरोग्यासाठी आणि कोपरगेने परिसर प्रदूषण मुक्त व्हावा या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला असल्याचे महापौर जयवंत सुतार यांनी सांगितले. सायकल योजना भाग 2 याचा आज उद्घाटन त्या ठिकाणी झालेला आहे. खरं पाहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिले प्रथम ही इलेक्ट्रिक बायसिकल योजना नवी मुंबई महापालिकेने त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. पर्यावरणाचं त्या ठिकाणी संतुलन राहावं, वाढती वाहनांची संख्या आणि लोकसंख्या हे लक्षात घेऊन त्या ठिकाणी हे शहर एक सुनियोजित शहर त्याच्यामध्ये वाहतूक सुद्धा त्याच पद्धतीनं सुरळीत असायला पाहिजे, प्रदूषण होता कामा नये आणि ही संकल्पना घेऊन ही सायकल योजना अंमलात आणली. 1 नोव्हेंबरला त्या ठिकाणी नेरुळ येथे उद्घाटन झालं आणि आज कोपरखेडा आणि ऐरोली येथे त्या ठिकाणी उद्घाटन होत असताना शहरामध्ये प्रदूषणविरहित नागरिकांना एक त्यामध्ये स्वतःचं वाहन न वापरता ही सायकल वापरून त्या ठिकाणी कुठंतरी वाहतूक कोंडी होणार नाही याची खबरदारी घेण्याच्या दृष्टिकोनानं कोणातून नागरिकांना त्या ठिकाणी एक आव्हान त्या ठिकाणी सुद्धा करण्यात येत आहे. नेरुलमध्ये सुरू केल्यानंतर निश्चित स्वरूपामध्ये भरघोस प्रतिसाद त्या ठिकाणी प्राप्त झाला. जवळजवळ 35,500 नागरिकांनी ते ॲप लोड केलेलं आहे. या बायसिकलचं एक विशेष म्हणजे या ठिकाणी की ही सायकल बॅटरीवर चार्जिंग सायकल आहे आणि त्यामुळं त्या ॲपवर कंपनीच्या लोकांना समजेल की ही बॅटरी डाऊन झालेली आहे, त्यावेळी ती येतील आणि बॅटरी ताशी 60 किलोमीटर त्या ठिकाणी ही सायकल चालणार आहे. एक प्रदूषणविरहित नवी मुंबई निर्माण करण्याचा हा संकल्प आज त्याची सुरुवात कोपरखेडेतून होते. निश्चित स्वरूपामध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त आपले स्वतःचं वाहन न वापरता ह्या सायकलचा वापर करावा असं मी नागरिकांना आवाहन करेन. आता कोपरखेडेला 10 ठिकाणी त्या ठिकाणी करणार आहोत, ऐरोलीला 25 ठिकाणी त्या ठिकाणी करणार आहोत. ज्या पद्धतीनं नागरिकांचा प्रतिसाद वाढेल त्या पद्धतीनं त्या कंपनीला सांगून त्या ठिकाणी सायकल आणि त्या ठिकाणची स्टेशन त्या ठिकाणी पूर्तता करण्यात येईल. नवी मुंबई परिसरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता सध्या वाहतूक कोंडी होऊ लागली आहे. यातून सुटका व्हावी तसेच वेळेत उचित ठिकाणी पोहोचता यावे याकरिता ही सेवा अत्यंत सोयीची आहे. त्याचबरोबर नागरिकांचे आरोग्य व्यवस्थित राहण्यास मदत होणार असल्याचे आमदार संदीप नाईक यांनी सांगितले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच सायकलचं नवी मुंबईमध्ये आज सुरुवात होते. माननीय महापौर महोदय, आयुक्त महोदय, सर्व लोकप्रतिनिधी आणि ह्या पूर्ण उपक्रमासाठी त्या सर्व घटकांनी प्रयत्न केले त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. नवी मुंबईमध्ये जल पार्कमध्ये आपल्या सायकल ट्रॅक्सचं आणि सायकल सर्व्हिसची सुरुवात झाली आणि त्यावेळेस संपूर्ण नवी मुंबईमध्ये ही सुविधा सुरू व्हावी, फक्त व्यायामाकरता नाही, आनंद घेण्याकरता नाही, तर कॉलेजच्या मुलांना स्टेशनवरून कॉलेजपर्यंत पोहोचण्याकरता, गृहिणीला शॉपिंग करण्याकरता, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याकरता या सायकलचा आणि इलेक्ट्रिक सायकलचा उपयोग झाला पाहिजे आणि ते करताना एक योग्य असं इन्फ्रास्ट्रक्चर त्याकरता निर्माण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. इतर शहरांच्या तुलनेमध्ये
नवी मुंबईमध्ये सायकलचा केलेला योग्य वापर, लोकांमधील अवेअरनेस, महानगरपालिकेच्या माध्यमातून उचललेली योग्य पावलं, आपल्याला अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद लाभतो आहे. आणि ऐरोली मतदारसंघामध्ये देखील लवकरात लवकर आपण सायकलची सर्व्हिस आणि जर शक्य झालं तर इलेक्ट्रिक सायकल पहिल्यांदा आपण सुरू करावी अशी मागणी मी महापौर महोदयांकडे आणि आयुक्त महोदयांकडे केलेली. त्यांनी माझ्या मागणीनुसार आज कोपरखेरणे आणि ऐरोली या दोन्ही ठिकाणी ही सायकल आणि इलेक्ट्रिक सायकलची सर्व्हिस सुरू करतायत. मी महापौरांचं आणि आयुक्त महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर सायकल ठेवण्याकरता स्टँडची आवश्यकता आहे आणि आमदार निधीमधून 15 लाखाचा निधी मी त्या स्टँडकरता देतो आहे. त्याचबरोबर सेफ सायकल चालवण्याकरता एक योग्य असा ट्रॅक असला पाहिजे आणि तो ट्रॅक कोपरखेरणे, गणसोळी आणि ऐरोलीमध्ये बनवावा आणि त्याकरता देखील मी आज आमदार निधीची घोषणा केलेली आहे. आज नवी मुंबईतील नागरिक सर्व खुश आहेत कारण ज्या पद्धतीनं त्या सायकलचा परफॉर्मन्स आहे, मी स्वतः आयुक्त महोदय, महापौर महोदय आणि सर्व लोकप्रतिनिधींनी आज सायकलची टेस्टिंग केली. 25 पर्यंतचा स्पीड आहे, अत्यंत सुलभ आहे, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांपासून योग्य वयातील मुलं देखील ही सायकल चालू शकतात. सर्व गोष्टींची सुविधा आहे आणि पहिल्यांदा त्यांची फिजिबिलिटी होणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर नक्कीच आपण हा विचार करू शकतो. परंतु हा एक पायलट प्रोजेक्ट आहे. हा पायलट प्रोजेक्ट झाल्यानंतर लोकांचा रिस्पॉन्स काय आहे, लोकांना सुविधा मिळते का, आणि ज्या यंत्रणेने ही सुरुवात केली आहे त्यांचं देखील खर्च तरी त्या ठिकाणी निघायला पाहिजे. आणि जेव्हा फुलफ्लेज सायकलची संख्या वाढेल, इलेक्ट्रिक सायकलची संख्या वाढेल, तेव्हा नक्कीच आपण रेट बदल विचार. जनसायकल प्रणालीला नवी मुंबईकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात येणार असून जास्तीत जास्त लोकांनी याचा वापर करावा असे आवाहन नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त एन रामास्वामी यांनी केले आहे. सुरू केलेला आहे. एक नोव्हेंबर 2018 रोजी आपण याच्या शेअरिंग बायसायकल शेअरिंग सिस्टम आपण सुरुवात केली होती. किलो सायकल वापर होतं आपण ते प्लॅटफॉर्ममध्ये सुरू केले होते. मला सांगायला आनंद होतो, तर देशामध्ये, राज्यात नाही, देशामध्ये सर्वाधिक युजर नवी मुंबईमध्ये आहे. ॲव्हरेज एक सायकलच्या 12 राईड्स होत आहे, बाकी शहरामध्ये 3 ते 4 राईड्स होत आहे. आणि आत्तापर्यंत आपण 10 लाख किलोमीटर नवी मुंबईतील नागरिकांनी ह्या सायकलमधून ते काढलेलं आहे. कार्बन क्रेडिटचा विचार केले तर जवळपास 11 कोटी 70 लाखाच्या बचत त्याच्यामध्ये झालेला आहे. एक पर्यावरणपूरक उपक्रम आहे आणि आज 2 ओनमध्ये बेलापूरमध्ये आपण सुरुवात केली होते पायलट म्हणून. आता हा ऐरोलीमध्ये आज कोपरखेरणे ऐरोलीमध्ये पण सुरू केलेला आहे. त्या सायकल आता 500 सायकल ऑलरेडी आपल्याकडे आहे. आतापर्यंत 71,000 लोक याच्या राईड केलेला आहे आणि याच्यामध्ये अत्यंत चांगला रिस्पॉन्स आहे. मी मध्ये फ्लेमिंगो बघायला गेलो होतो, त्यावेळी तो इथे आलेला पर्यटक पण ते आनंदाने घेत होते. आणि आणखीन मला सांगायला आनंद होतो, इतर शहराच्या मनाने आपल्याकडे एकही सायकलचा नासधूस कोणी केले नाही किंवा त्याच्या ब्रेक केले नाही. आणि हा पुणे असेल किंवा इतर शहर असेल त्याच्यामध्ये हा सुरुवातीचा अनुभव थोडासा अवघड होता. आणि याच्यामध्ये आपण सायकल स्टँड उघडून बाकी कुठल्या खर्ची आपली नाही आहे, बाकी सर्व हा ज्या कंपनीत करतो आपण टेंडर काढून कुठल्या कंपनीला, ह्या कंपनी नाही, अजूनही किती कंपनी यायची असेल ते मी करू शकतो. आणि मला पुन्हा नवी मुंबईकर नागरिकांना विनंती आहे, आपण हा ई सायकल पण आपण ते जबाबदारीने वापरावी. आणि हा ई सायकलचा कल्पना असा आहे, कोणी स्टेशनवरून उतरलं आहे त्याच्या ऑफिस फ्रेंड जायचं असेल तरी फटाफट जाऊ शकतो आणि हा पैसा पण बचत होईल. प्रभागातील नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून जनसेवा सायकल प्रणाली या ठिकाणी राबवण्यात आली आहे. या प्रणालीचा येथील नागरिकांना फायदा होणार असल्याचे स्थानिक नगरसेविका निर्मला कचरे यांनी सांगितले. अनुषंगाने इलेक्ट्रिक वरत्या सायकली इथे उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. म्हणजे गाड्यांचं तर ट्रॉफिक जाम होतेच, पण सायकलीमध्ये आरामात ते चालू शकतील आणि व्यायाम पण होईल त्यांना, शरीराला पण चांगलं आहे आणि चटकन, हा प्रदूषण मुक्त आहे आणि चटकन ते कुठेही जाऊ शकतील आरामामध्ये. आणि इंधन बचत आहे आणि बॅटरीवर आहे त्यामुळं त्याचा फायदा. आणि 10 रुपये त्यात काय तर चार्जेस आहे एका सायकलमध्ये, त्या सर्वसामान्य लोकांना आरामात परवडेल. स्वच्छता खूप चांगल्या प्रकारे केली जाते वॉर्ड
वॉर्डमध्ये आणि इथे संपूर्ण नागरिकांचा अतिशय चांगल्या प्रकारे सहभाग मिळतो आणि मिळत राहील याबद्दल मी आशा व्यक्त करते. आणि सायकल चांगल्या प्रकारे वापरतील आणि नवी मुंबई महानगरपालिका अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला सहभाग करेल. कोणत्याही प्रकारचे जर काही प्रॉब्लेम आले तर ते ॲपवर डाउनलोड केलेले आहेत तर ते त्यांनी पाहण्यात यावेत. निसर्ग उद्यानामध्ये दररोज जॉगिंग आणि फिरायला येणाऱ्या नागरिकांसाठी महापालिकेच्या माध्यमातून नगरसेविका निर्मला कचरे यांनी चांगला उपक्रम राबवला आहे. कोपरकर परिसरातील नागरिकांसाठी नगरसेविका निर्मला आनंदराव कचरे विविध उपक्रम राबवत असल्याचे शिवसेना महिला जिल्हा संघटक रंजना शिंत्रे आणि शहर प्रमुख प्रवीण म्हात्रे यांनी सिटी न्यूज अपडेटशी बोलताना सांगितले. येथे जनसायकल प्रणालीच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक बाईक सायकलची उद्घाटन वापरत झालं. खरंच या उपक्रम खूप उच्च आहे आणि यामध्ये मुंबई महापालिका मला वाटते महाराष्ट्रामध्ये पहिले आहे. आणि हा उपक्रम ह्याच्यासाठी आहे की आत्ता आपण पाहिलं रस्त्यावर वाहनं इतकी झालेली आहेत त्यामुळे ट्राफिक जाम होतो. मध्ये घाईघाईत 5 मिनिटात आपला वेळ वाचवण्यासाठी ही सायकल घेऊन आपण जाऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे इथे निसर्ग उद्यान आहे. उद्यानामध्ये इतके लोक रोज फिरायला येतात, हजारो लोक सकाळी आणि संध्याकाळी फिरायला येतात, तर त्यांच्यासाठी ह्या बाईकचा नक्कीच चांगला फायदा होईल. आणि हा आमच्या वॉर्डमध्ये ह्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 52 आमच्या नगरसेविका आहेत निर्मला कचरे यांच्या माध्यमातून हे जे उद्घाटन झाले खरंच मी त्यांचं अभिनंदन करते. कारण नवी मुंबई आज मला वाटतं 1-2 ठिकाणी झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये या प्रभागाचा समावेश केलेला आहे, त्यामुळे आमच्या नगरसेविकेला मी धन्यवाद देते. आणि हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे कारण याच्यामुळं आपलं पेट्रोल डिझेल वाचणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आज लोकांकडे वेळ नाही, वेळ वाचणार आहे, त्यामुळे हा उपक्रमाला मी महापालिकेच्या हार्दिक शुभेच्छा देते. इथे मी दररोज असतो आणि खरोखर इथे येणाऱ्या लोकांना, कारण की आपण आता बघायला गेलो तर युरोपियन कंट्रीमध्ये हे सगळं आता खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे की सायकल चालू लोक बऱ्याचशा रोग डायबिटीज म्हणा किंवा बाकीच्या रोगांपासून आपण मुक्त होऊ शकतो आणि पूर्णपणे आपण फिट राहून दीर्घायू आपल्याला मिळू शकतो. तर त्या अनुषंगानं हे इथे जे आता सायकलिंग आणि ह्या इलेक्ट्रिक सायकलचा हे उपक्रम जो आहे त्यासाठी मी सर्वप्रथम धन्यवाद देईन आपले नवी मुंबईचे आयुक्त. ज्यांचं जे विजन आहे ते खूप मोठे विजन आहे आणि त्या अनुषंगानं त्यांनी इथे हा कोपरखंडात जो उपक्रम चालू केला त्याबद्दल मी आयुक्तांना धन्यवाद देईन. त्याचसोबत आमच्या ज्या नगरसेविका आहेत निर्मलाताई कचरे त्यांचा असा जवळजवळ रेकॉर्डच आहे की बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या प्रभागात पहिल्यांदा होतात. तर ऐरोली मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच आमच्या कोपरखंडामध्ये प्रभाग क्रमांक 52 हा उपक्रम चालू होते. त्याबद्दल मी पालिकेला आणि निर्मलाताई यांनाही खूप खूप धन्यवाद देईन आणि इथे येणाऱ्या नागरिकांना ह्याचा मोठ्या प्रमाणावर निरोगी राहण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सगळ्यांचं आभार मानतो.